लोणावळ्यातल्या दरड कोसळल्यानंतर रेल्वे वाहतुकीवर त्याचा परिणाम झाला आणि घाटातल्या दरडींचा फटका हा कायम असल्याचं आता पाहायला मिळतंय। 17 जुलैपर्यंत अनेक गाड्यांचे मार्ग त्यामुळे बदललेत। काही रेल्वेगाड्या 17 जुलैपर्यंत रद्द करण्यात आल्यात। लोणावळा कर्जत घाट विभागातल्या दरडी हटवण्याचं काम अजूनही सुरूच आहे। त्यामुळे मुंबई पुणे रेल्वे वाहतूक पूर्णपणे सुरळीत होण्यासाठी आणखी काही दिवस लागतील। तर काही रेल्वेगाड्या 17 जुलैपर्यंत रद्द केल्यानंतर आता मध्य रेल्वेनं महत्त्वाच्या मेल एक्सप्रेस गाड्यांचे मार्ग 17 जुलैपर्यंत वळवण्याचा निर्णय घेतलाय। याशिवाय काही गाड्या पुण्यातील खडकी, हडपसर, पुणे स्टेशन इथं शॉर्ट टर्मिनेट आणि शॉर्ट ओरिजिनेट करण्यात येणार असल्यानं नियोजन करून प्रवास करावा लागणार आहे। काही गाड्या पुण्यापर्यंतच धावणार आहेत, तर विशाखापट्टणम, लोकमान्य टिळक टर्मिनस तसंच मदुराई, चेन्नई, अहमदाबाद, दौंड, मनमाड, इगतपुरी, कल्याण, जळगाव आणि सुरत मार्गावरच्या काही गाड्या या पर्यायी मार्गाने चालवण्यात येणार आहेत।